नमस्कार, मास्टर रेसिपीजमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत। काही आपल्या ज्या जुन्या पारंपरिक रेसिपीज आहेत, जुने पारंपरिक पदार्थ जे आहेत ते खरंच अप्रतिम असतात आणि ते काळानुरूप मागे पडत चालले। जेवढे जुने पदार्थ तेवढे साधे, तेवढे चविष्ट अशी त्याची महती आहे। असाच एक जुना पदार्थ आपल्याला करायचा आहे, त्याचं नाव आहे गोळा वरण। आम्ही आमच्या आजोळी खायचो ते। चला सुरुवात करू। मुद्दाम याला आपल्याला लोखंडाच्या कढईत बनवायचं आहे, कारण लोखंडाच्या कढईत बनवल्यावर त्याची चव अप्रतिम असते। मोहरी, बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची आणि याला छान परतून घ्यायचं। हळद, तिखट, आणि तुरीच्या डाळीचं घट्ट वरण। आता याला हे घट्ट होईस्तोवर घोटायचं आहे। खरी गंमत काय असते माहिती का, हे जे आपण घोटतो कढईमध्ये वरण, तर लोखंडाचा जो एक वेगळा असा एक टिपिकल स्वाद असतो तो त्याला लागतो आणि मग त्या वरणाची मजा येते। आणि म्हणून मी नेहमी म्हणत असतो की तांबा, पितळ, लोखंड हे स्वयंपाक बनवताना तुम्ही वापरात आणा आणि त्याच्यामध्ये केलेला स्वयंपाक जर असेल तो चविष्ट लागतो, वेगळी चव येते आणि त्यातले मिनरल्स कळत नकळत आपल्या पोटात जातात। खरंच लक्षात ठेवा। हे बघा, हे एवढं असं व्हायला हवं। अजून थोडं कोरडं करू आणि तोपर्यंत यावर एक फोडणी द्यायची असते, त्या फोडणीची तयारी आपण करू। फोडणीसाठी तेल, लसूण, कोथिंबीर आणि थोडासा हिंग। मीठ सगळ्यात शेवटी घालायचं आपल्याला, कारण जेवढं वरण उरलं त्यानुसार मीठ। आणि एकदा पुन्हा याला घोटून घेऊ। आणि हे पूर्वापार चालत आलेला हा पदार्थ गोळा वरण, मी वाट बघत होतो की कधी एंडिंग होते आणि कधी याचा स्वाद घेतो। मी याचा स्वाद घेतो, पण तुम्ही हा एपिसोड परत पहा आणि आज रात्री गोळा वरण करा, बघा आमची आठवण येईल।